रेस्पिल्सवरती एक जी कॅप असते ती पूर्णपणे ओपन करायची, ती काढून टाकायची। आतलं जे लिक्विड आहे ते नेब मशीनच्या कंटेनर येतं त्याच्यामध्ये पूर्णपणे टाकायचं आणि त्यानंतर तुम्ही ती वाफ घेऊ शकता। एका वेळी पूर्ण त्याच्यामध्ये टाकायचं, ते रियूज करायचं नाही। ही वाफ तुम्ही 5 ते 10 मिनिटं घेऊ शकता। शक्यतो करून वाफ घेताना फॅन बंद करा, तसा त्याचा घाम येऊ दे। पूर्णपणे वाफ फुफ्फुसांमध्ये गेली की इन्फेक्शन सुद्धा कमी येईल, श्वास घ्यायला सुद्धा त्रास होणार नाही आणि कफ सुद्धा सैल होईल, चिकटपणा सैल होईल आणि छान असे परिणाम ह्याचे तुम्हाला दिसून येतील।